सर्वांना स्क्रीन दिसते आणि आवाज ऐकू येतोय ना? हो माताजी. हो. चालेल. मग मी आता चालू करते मंगलाचरण. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. इकडे तुम्हाला आज ही स्लाइड दिसते. हे वृंदावनचं कृष्ण बलराम टेम्पल. तर त्या मंदिरातले हे अर्चविग्रह आहे, कृष्ण आणि बलराम. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता इतक्या सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे आणि त्याच्यामुळे आपण समजू शकतो आणि गीता वाचू शकतो. त्या श्रील प्रभुपादांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, या स्लाइड्स केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे ऍडमिन्स को-होस्ट कुमुद माताजी, पल्लवी माताजी, कीर्तन, गीता महात्म्य म्हणायला ज्या कोणी बायका येतात त्या सर्वांना आणि पूर्वाताईंना ज्यांच्या घरातून मी क्लास घेते त्या सर्वांना माझं वंदन आणि धन्यवाद. आता आपण चालू करूया. आपण काल 10वा अध्याय बघितला. एक छोटासा रिकॅप घेते. 10व्या अध्यायामध्ये तुम्ही काय काय ऐकलं की कृष्णाने सांगितलं मी सर्वांचा उगम आहे आणि मला कोणीही ओळखू शकत नाही. देवर्षी, सप्तऋषी, 4 कुमार यांचा माझ्या मनातून जन्म झालेला आहे, तरी देखील ते मला ओळखू शकत नाही. आणि मग कृष्णाने सांगितली चतुर्श्लोकी भगवद्गीता, जी मी तुम्हाला आत्ताच सांगितली. त्यात आपला आणि कृष्णाचा संबंध काय आहे हे कृष्णाने सांगितलं. या संबंधात कुठलं कार्य आपण केलं पाहिजे आणि या संबंधाचे प्रयोजन काय आहे ते आपल्याला कृष्णाने सांगितले. आणि मग अर्जुन कृष्णाची प्रार्थना करतो, त्याला विभूतींचं दर्शन पाहिजे, पण तो डायरेक्टली म्हणत नाही. तो तर कृष्णाचा अगदी जिवलग मित्र आहे, सखा आहे, पण कृष्णा तू मला तुझं सगळं विभूतींचं दर्शन दाखव, मला बघायचंय, असं नाही म्हणत. तो पहिल्यांदा प्रार्थना करतो. ती प्रार्थना कशी करतो? तो
कृष्णाची स्तुती करतो आणि स्तुती केल्यावर तो सांगतो की मीच असं म्हणत नाही, पण तुझे इतर जे शुद्ध भक्त आहे, नारद मुनी, देवल, असित, व्यास मुनी, हे सगळे तुझ्याबद्दल असंच म्हणतात. आणि मग तो त्याची फरमाईश करतो की मला तुझ्या सर्व विभूतींचं दर्शन हवंय. मग त्याच्यानंतर कृष्ण त्याला सर्व विभूतींचं दर्शन दाखवतो. आता आपण 11वा अध्याय करतोय. आता आपण बघूया. पहिल्यांदाच अर्जुन काय म्हणतोय. कुमुद माताजी, कुमुद माताजी. येस माताजी. मदनुग्रहाय परमं भूयम् अध्यात्म संहितं यत्त्वयोक्तवचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्णा. आता इकडे पहिल्यांदाच अर्जुन सांगतोय माझा मोह नष्ट झालाय. ना आता मला कोण सांगेल की अर्जुनाचा कुठला मोह नष्ट झालाय? हात वर करा, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. सांगा मला, अर्जुनाचा कुठला मोह नष्ट झालेला आहे? बोला. अपतेष्टांचा. हा, पण आणि काय, मला सगळं सांगा. कुठला मोह नष्ट झालाय अर्जुनाचा? अर्जुनाने तर इकडे सांगितलंय ना माझा मोह नष्ट झालाय. पल्लवी माताजी. हो, सांगू माताजी मी. सांगा सांगा. अर्जुनाला करुणा वाटत होती त्याच्या नातेवाईकांबद्दल आणि तो बोलला की मला आनंदही नाही मिळणार की जरी मला हे राज्य मिळालं तरी. अजून त्याला याच्यामध्ये पाप क्रिया वाटत होती, मी पाप करेल. अजून पारिवारिक परंपरा नष्ट होईल असंही त्याला वाटत होतं. आणि अजून एक असमंजसपणा. तर हे सगळे त्याचे मोह होते किंवा कारण होते युद्ध न करण्याचे. बरोबर आहे. तर हा त्याचा भ्रम होता की मला आनंद मिळणार नाही किंवा पारिवारिक परंपरा नष्ट होतील किंवा हे सगळे माझे स्वजन आहेत. तर हा जो त्याचा मोह आहे, हा त्याचा मोह नष्ट झाला अर्जुनाचा. आणि आता त्याचा मोह नष्ट झालाय. आता तो काय विचारतोय कृष्णाला बघा. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. श्लोक नंबर 3. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. श्लोक नंबर 4. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. आता बघा, आता इकडे अर्जुनाने काय म्हटले की हो मला माहिती आहे की तुम्ही सर्व जीवांचे उगम आहात. हे आता अर्जुनाला पटलेलं आहे की कृष्ण कोण आहे. आणि मग त्यांनी सर्व विभूत्यांचं दर्शन बघितल्यावर अर्जुन कृष्णाला म्हणतो की नेमकं या सर्व विभूती मध्ये तुम्ही प्रवेश कसा केला, तर हे मला बघायचंय. आणि बरं, प्रश्न तो कसा विचारतोय, किती नम्रपणा आहे बघा या प्रश्नामध्ये. हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते अमर्याद विश्वरूप मला दाखवा. आणि
जर ते विश्वरूप पाहणे शक्य असेल तर, म्हणजे असं नाही मला विश्वरूप बघायचंय, मी तुझा भक्त आहे, मी तुझा जिवलग मित्र आहे, मी रोज इतक्या माळांचा जप करतो, मी सगळे भक्तीचे नियम आहेत ते पाळतो, आता मला दाखव. म्हणजे ज्याप्रमाणे आपण सिनेमाचं तिकीट घेतो आणि हक्काने जाऊन सिनेमा बघतो, का तर आपण पैसे भरलेले असतात. तर इकडे भक्तीमध्ये तसं चालत नाही. आपल्याला खूप खूप नम्र व्हावं लागतं आणि असं म्हणावं लागतं की जर तुझी इच्छा असेल आणि तुला वाटत असेल तर कृपया करून मला तुझे विश्वरूप दाखव. म्हणजे इतकं नम्र असावं लागतं. आता तुम्ही मला सांगा की अर्जुन, तुम्हाला काय वाटतं ते सांगा की अर्जुनानी तर मानलेलं आहे की कृष्ण सर्वांचा उगम आहे, तोच उत्पत्ती करता आहे आणि लय पण तोच करतो. आता हे सगळं अर्जुनानी मानलंय, तरी देखील त्याला कृष्णाचं विश्वरूप का बघायचंय? कोण सांगेल मला? अनम्यूट करायला येतंय तुम्हाला. त्याला का बघायचंय? कृष्णाचं विश्वरूप त्यांनी तर मानलेलंच आहे ना. त्यांनी सांगितलं पहिल्यांदाच माझा मोह नष्ट झाला आणि तूच सर्वश्रेष्ठ आहे, तूच परमधाम आहेस, परम पवित्र आहे, सगळं सांगितलंय. मग आता अर्जुनाला असं का तो म्हणतोय कृष्णाला तुझं विश्वरूप दाखव? ट्राय करा. असं नाहीये की प्रत्येकाने उत्तर बरोबरच दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगा. बरं पल्लवी हा हर्षा माताजी, तुम्ही हे केलं होता का? धन्यता वाटण्यासाठी किंवा अर्जुनाला ते पाहायचं आहे की ते प्राकृतिक सृष्टीमध्ये ते कसे प्रविष्ट झाले आहे आणि ते शब्द नाही. चालेल चालेल. तुमच्या पाठीमागे खूप बॅकग्राऊंड नॉईज येतोय. चालेल. आणि कोणाला काही सांगायचं आहे का? बरं पल्लवी माताजी. माताजी मला जे आठवतंय ते सांगते मी माझ्या परीने. मला असं वाटतं की अर्जुनाने हा प्रश्न आपल्या वतीने विचारलाय की कदाचित जर कोणत्याही युगामध्ये कोणी जर म्हटलं की मी महापुरुष आहे, मी भगवंत आहे, तर आपण सुद्धा त्याला म्हटलं पाहिजे की ठीक आहे, मग तू भगवंत आहे, परमेश्वर आहे, तर तू सुद्धा तुझं विश्वरूप जसं कृष्णाने दाखवलं तसं तू दाखवू शकशील, तर तू पण तुझं विश्वरूप दाखव. बरोबर आहे. हो, म्हणजे कृष्ण हा सर्व लोक महेश्वरम आहे. कृष्ण हा एकटाच भगवान आहे आणि हे जे विश्वरूप आहे हा फक्त कृष्णच दाखवू शकतो. इतर कुठले देव देवता हे रूप दाखवू शकत नाहीत. का? कारण ते भगवान नाहीये. आणि अर्जुनाला असं वाटलं की पुढे भविष्यात कोणी म्हणू नये, कोणी म्हणेल मी भगवान आहे असं म्हटल्यानंतर प्रूफ काय आहे की तू तुझं विश्वरूप दाखव, मग आम्ही हे करू, मानू की तू भगवान आहे म्हणून. तर हे हवं होतं. आणि कृष्णाने सुद्धा अर्जुनाला विश्वरूप दाखवलं. त्यातही एक कारण होतं. एक तर कृष्ण भक्तवत्सल आहे. काही भक्त
भक्तानी मागावं, कृष्ण लगेच तयार असतो भक्ताला द्यायला. पण इकडे कृष्णाला त्या विश्वरूपात दाखवायचं होतं की बघ की हे सगळे कौरव मेलेले आहेत, ही सगळी कौरव सेना पूर्ण मेलेली आहे. अर्जुना तू जिंकलायस, आता उठ आणि युद्ध कर. तर एक काइंड ऑफ त्याला अर्जुनाला प्रेरणा द्यायची होती, प्रोत्साहन द्यायचं होतं, दाखवून की बघ हे सगळे मेलेले आहेत, आता फक्त तुला उठून उभं राहायचंय आणि युद्ध करायचंय. तर ही कारणं होती. पण जेव्हा केव्हा आपण काहीही मागतो तेव्हा असं म्हणायचं की जर शक्य असेल, जर तुम्हाला वाटत असेल तर कृपया मला तुमची जी काय मागणी असेल, जी काय तुमची इच्छा असेल ती पूर्ण कर, असं म्हणायचं. बघा इकडे सुद्धा आपण भगवद्गीतेमध्ये किती शिकतो की प्रार्थना कशी करायची, कृष्णाकडे कसं बोलायचं. पल्लवी माताजी. आहेत पल्लवी माताजी की नाही? हो माताजी हा आहे. हा पण बोला. mute होतं. श्लोक नंबर 5. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. श्लोक नंबर 7. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये तू पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहण्याची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. श्लोक नंबर 8. परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. आता बघा श्लोक नंबर 5, 6, 7 जे आहेत ना त्यामध्ये कृष्णाने विश्वरूप कसं आहे याच्याबद्दल एक थोडस सांगितलंय, थोडस तो बोललाय. आणि मग कृष्णाने सांगितलं की तुझ्या वर्तमान नेत्रांनी तू मला बघू शकणार नाहीस, तर मी तुला दिव्य दृष्टी प्रदान करतो. तर आणि इकडे बघा कृष्णाने काय सांगितलंय की तू जे काय पाहू इच्छितोस आता ते तू सगळं या देहामध्ये पहा. तुला जे काय बघायचं असेल ते तुला सगळं एकाच ठिकाणी दिसेल. म्हणजे श्रील प्रभुपाद त्यांच्या तात्पर्यामध्ये लिहितात की कोणीही सायंटिस्ट आहे तो कधीच आपल्याला सांगू शकत नाही हा सगळा जो ब्रह्मांड आहे ना हा मी तुला एका ठिकाणी दाखवीन. पण कृष्ण असा बोलू शकतो की तुला जे काय पाहायचं असेल ते तू या एकाच ठिकाणी बघू शकतोस. आता आपण बघूया, विश्वरूप दर्शन घेऊया आपण पण. हरे कृष्ण. कुमुद माताजी, कुमुद माताजी. बरं मी वाचते. हा. हरे कृष्णा. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. त्याची हे चेंज करावं पडेल, पदार्थ लिहिलेले आहे. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. हा. आता इकडे संजय सांगतोय आणि धृतराष्ट्राच्या समोर ते विश्वरूप उभं राहिलंय. आता मला सांगा याच्या चेहऱ्यावरून तुम्हाला काय वाटतंय? धृतराष्ट्राचा चेहरा बघितल्यावर तुम्हाला काय वाटतंय? कोण सांगेल? भय दिसत आहे. भय दिसतंय, थोडा आश्चर्यचकित पण झालाय. बरोबर आहे. म्हणजे हे ऐकून एक मात्र तुम्ही सांगू शकाल की त्याला आनंद झालेला नाहीये. हा. आता आपण पुढे ऐकूया संजय काय काय सांगणार आहे. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे
श्लोक नंबर 10 आणि 11. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्री, असंख्य अद्भुत दृश्य पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाचे अनेक दिव्य शस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. श्लोक नंबर 12. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. म्हणजे आता आपल्याला समजतंय की हे जे विश्वरूप होतं हे किती तेजस्वी होतं रूप. आपल्याला काय आता सर्वात तेजस्वी जो ग्रह आहे तो आपण फक्त सूर्य तेजस्वी, आपण सूर्याकडे जास्त वेळ बघू शकत नाही, आपल्या साध्या नेत्रांनी बघू शकत नाही. तर आता इकडे बघा, हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्या तेजाची बरोबरी होऊ शकेल असं इकडे संजय सांगतोय. आणि या हे जे विश्वरूप आहे, तुम्ही बघा की इकडे हा जो रथ आहे, अर्जुन उभा आहे आणि कृष्ण बसलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे हे सगळं विश्वरूप दिसतंय. आणि हे विश्वरूप कसं आहे, अमर्यादित आहे. जिकडे बघेल तिकडे त्याला अनेक मुखे दिसतायत, खूप मुकुटे दिसतायत आणि प्रत्येक याच्यातून मुखातून त्याला वेगवेगळं काहीतरी दिसतंय बरं का. तर हे जे आहे ना, याला की कृष्ण आता बसलेला पण आहे रथावर आणि त्याच्या पाठीमागे त्याचं विश्वरूपी दिसतंय. याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. हे जे तत्व आहे आपल्याला समजायला खूप अवघड होतं, पण जसजशी आपण आपली भक्ती वाढते, आपण शुद्ध भक्त होतो, तेव्हा आपल्याला हे समजतं. आता आपण बघूया अर्जुन काय म्हणतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 13. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. तर अर्जुनाने आता हे सगळंच एका ठिकाणी बघितलं आणि हे बघितल्यावर अर्जुन आता परत प्रार्थना करायला लागतो. हरे कृष्ण. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. तर आता हे सगळं बघितल्यावर बघा अर्जुन भ्रमित झाला. तो पहिला अध्याय आपण जेव्हा केला होता तेव्हाही तो भ्रमित झाला होता. तुम्हाला आठवतं का की अर्जुन भ्रमित झाला होता, त्याला युद्ध करायचं नव्हतं आणि आताही तो भ्रमित झालाय. त्यावेळेला सुद्धा पहिल्या अध्यायावर त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला आणि आता सुद्धा त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. मग श्रील प्रभुपाद म्हणतात अंगावर रोमांच उभा राहतो त्याला दोन कारण असतात. एक म्हणजे जेव्हा आपण खूप दुःखात बुडून जातो आणि आपल्याला समजते की अरे काही रस्ताच नाहीये, तेव्हा अंगावर रोमांच उभा राहतो. आणि दुसरा, जेव्हा आपल्याला अत्याधिक आनंद होतो, परमानंद होतो, त्यावेळेला सुद्धा अंगावर रोमांच उभा राहतो. आणि इकडे जो त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिलाय, भ्रमित झालाय, आश्चर्यचकित झालाय, हे असं का झालंय, तो आनंदाने हे त्याच्या शरीरावर रोमांच उभा राहिलाय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15.
अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. श्लोक नंबर 16. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. श्लोक नंबर 17. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. आता हे जे विश्वरूप आहे, या विश्वरूपाचं संपूर्ण वर्णन अर्जुन करतोय आणि तो सांगतोय की हे तर तुझं जे रूप आहे खूप तेजपुंज आहे आणि अमर्यादित आहे. जणू काय याला मध्य नाही, अंत नाही, आरंभ नाही, हे असं तुझं रूप आहे. आणि इकडे त्यांनी सांगितलंय की हे जे तुझं रूप आहे त्या रूपामध्ये सगळे देव देवता आहेत, भगवान शंकर, ऋषी आहेत. आता तुम्हाला आठवतं का 8व्या अध्यायामध्ये अर्जुनाचा प्रश्न होता, अधिदैव म्हणजे काय? आणि कृष्णाचं उत्तर होतं की माझं जे विराट रूप आहे, जिकडे सर्व देव देवतांचा समावेश आहे, त्याला अधिदैव म्हणतात. तर ते आपल्याला इकडे दिसतं की हे जे कृष्णाचं विश्वरूप आहे त्यामध्ये सर्व देव देवतांचा समावेश आहे. आणि हे जे रूप आहे ते त्याला सीमा नाहीये. आपल्याला काय असतं, आपल्याला याची सवय नसते. आपलं कसं आपलं शरीर असतं एका ठराविक हाईट पर्यंतच वाढतं. मग आपले जे काय फीचर्स असतात, तुम्ही धरा, रंग धरा, डोळे धरा, हे जे आहे हे असे लॉक्ड असतात, म्हणजे ते बदलत नाही. जरा वजन थोडस इकडे तिकडे बदलू शकतं, केस थोडेसे पातळ जाड होऊ शकतात, पण बेसिकली आपलं ते काही बदलत नाही. त्याच्यामुळे हे जे कृष्णाचं विश्वरूप आहे की ज्याला सीमाच नाहीये, तर हे आपल्याला समजणं खूप अवघड जातं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात, हे माझे मत आहे. श्लोक नंबर 19. तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. श्लोक नंबर 20. तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यामधील सर्व दिशा व्यक्त केल्या आहेत. हे महात्मन, तुम्ही हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. श्लोक नंबर 21. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्याच मध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांची गायन करून तुमची स्तुती करत आहेत. श्लोक नंबर 22. रुद्रगण, आदित्यगण, वस्तुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विन कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण.
तर आता इकडे परत अर्जुनाने प्रार्थना केली आहे बरं का, विश्वरूप बघितलं आणि ही प्रार्थना आपल्याला सुद्धा करता येते. काय, तुम्ही परम आहात, तुम्ही अक्षर ज्ञेय आहात, या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्हीच आहात, तुम्ही अव्ययी पुरातन आहात, तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. म्हणजे आपण कृष्णाकडे कसं बोलायचं हे सुद्धा आपल्याला भगवद्गीता शिकवते. तुम्ही आदी मध्य अंतरहित आहात, तुमचा महिमा आघाद आहे. आणि मग कुठला तरी तुम्हाला एखाद्या कृष्णाच्या भक्ताची महिमा आवडत असेल तर तुम्ही तिकडे तुमच्या शब्दात कृष्णाला सांगा आणि मग तुमची प्रार्थना करा. बघा किती फरक पडेल. अशी जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा कृष्णाला खूप आवडेल. आणि इकडे श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की कृष्ण सर्वत्र आहे. बघा संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा आहेत तिकडे, त्या मधली सर्व जागा आहे तिकडे सुद्धा कृष्ण आहे. म्हणजे अशी कुठलीही जागा नाही की जिकडे कृष्ण नाहीये, असं श्रील प्रभुपादांनी लिहिलंय. आणि मग त्यांनी लिहिलंय की हे जे देव देवता आहेत त्यांनी सुद्धा हे विश्वरूप बघितलं. कृष्ण कुरुक्षेत्रात होता आणि मुद्दामून हे जे देव देवता आहेत हे विश्वरूप बघायला येत होते. आणि जेव्हा त्यांनी हे विश्वरूप बघितलं कृष्णाचं, तेव्हा आता हे रूप बघून ते सुद्धा भयभीत झाले. कारण त्याची असंख्य नेत्रे, असंख्य मुखे, हे सगळं बघितल्यावर देव देवता सुद्धा भयभीत झाले. आणि जेव्हा कृष्णाचा भक्त भयभीत होतो तेव्हा भक्त काय करतो, तो हात जोडून प्रार्थना करतो. म्हणून त्यांनी वैदिक स्तोत्रांचं गायन सुरू केलं. आणि इकडे बघा सगळेजण कृष्णाकडे जात आहेत. कोण कोण जात आहेत, जे असुर आहेत ते पण चाललेले आहेत. त्यांना काय हवंय, त्यांना सगळं कृष्णाचं राज्य हवंय आणि त्यांना कृष्ण नकोय. त्यांना कृष्णाला मारायचंय आणि सगळं राज्य हडप करायचंय. यासाठी असुर कृष्णाकडे जातो. जो भौतिक असतो किंवा ज्याला भौतिकाची आसक्ती खूप असते तोही कृष्णाकडे जातो. तो कृष्णाकडे जाऊन काय म्हणतो की कृष्णा, तू मलाच का अशी संकट दिलेली आहेस, तू मलाच इतका त्रास का देत आहेस, असं म्हणतो. पण जो कृष्णाचा भक्त असतो तो कधीच असा प्रश्न विचारत नाही. तो कृष्णाकडे का जातो, कृष्णा मला तुझी सेवा करायची आहे, मला कुठली तरी सेवा दे, यासाठी तो कृष्णाकडे जातो. तो कृष्णावर कधीच आरोप करत नाही. जसे भौतिकवादी सांगतात की तू माझ्यावर काय एवढी संकट आणली आहेस, तर असा भक्त नाही. भक्त फक्त कृष्णाकडे आणि सेवा दे, मला आणि सेवा दे, हेच मागायला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे महाबाहू, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांगा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा व्यथित झालो आहे. श्लोक नंबर 24. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेले, तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्रे असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण.
आता अर्जुनाला हे विश्वरूप आवडलेलं नाहीये आणि तो सगळं सांगतो, काही कृष्णापासून लपवत नाहीये. आता त्यांनी हे सगळं त्याचं अकराळ विक्राळ रूप बघितलं, त्याच्या दाढा बघितल्या, त्याच्या दाढांमध्ये कौरव सेना चिरडून चिरडून त्याच्या मुखातून आत जात होती. तर हे सगळं बघितल्यावर त्याचं मन व्यथित झालं, तो घाबरला. पण आपण घाबरलो आहे त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की हे जे सर्व देवदेवता आहेत हे सुद्धा खूप घाबरलेले आहेत आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा व्यथित झालो आहे. आणि पुढे त्यांनी सांगितलं नुसतं व्यथित नाही झालोय, पण आता मी माझं मानसिक संतुलन राखून ठेवू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 26-27. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्र पुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुरडा झाल्याचे मला दिसत आहे. श्लोक नंबर 28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. आता इकडे बघा, हे जे विश्वरूप आहे ना, हा एक कॉन्सेप्ट आहे आणि हे कृष्णाचं भौतिक रूप आहे. बरं, ज्याप्रमाणे आपण असं म्हणतो ना की जे उच्च ग्रह आहेत ते म्हणजे कृष्णाचं डोकं आहे, जे सूर्य आणि चंद्र आहेत ते कृष्णाचे नेत्र आहेत आणि जे पृथ्वी आणि पृथ्वीच्या खालचे जे ग्रह आहेत ते म्हणजे कृष्णाचे पाय आहेत. तर अशा तऱ्हेने आपण या विश्वरूपाची तुलना करतो. आता हे जे विश्वरूप आहे कृष्णाने अगोदरच सांगितलंय की तुला जे काय इच्छा असेल ते तू बघू शकतो. आणि आता अर्जुनाला इच्छा तर झालीच आहे ना की आता युद्धाचं काय होईल. आणि कृष्णाने त्याला दाखवलं की ही सगळी कौरव सेना त्याच्या मुखात प्रवेश करत आहे आणि त्यांनी सर्वांना चिरडून टाकलेला आहे. तर आता हे विश्वरूप बघून अर्जुन आता खूप घाबरलेला आहे. आता आपण बघूया तो काय विचारतोय. ही जी एवढी कौरव सेना त्याच्या तोंडात जात होती, आता अर्जुन घाबरून कृष्णाला विचारतो, कृष्णा तू कोण आहेस. ऐका आता कुमुद माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच कालोऽस्मि लोका क्षयकृत् प्रवृद्धः लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिता प्रत्यनीकेषु योधाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले जगतांचा विनाश करण्यासाठी श्री भगवान म्हणाले जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाने कृष्णाला विचारलं तू कोण आहेस. आणि कृष्णाने म्हटलं कालोस्मी, मी काळ आहे. आता मला हात वर करा आणि सांगा तुम्हाला काय वाटतं काळ म्हणजे काय. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. मृत्यू. बरोबर. आणि कोणाला काही सांगायचंय. सर्वांचा नाश करणारा. काळ म्हणजे मृत्यू. बरोबर आहे. ठीक आहे. बरं, तुमची उत्तरं बरोबर आहे. पण काळ म्हणजे काय मी तुम्हाला सांगते बरं का. काळ म्हणजे सुदर्शन चक्रातून काळाचा जन्म होतो आणि काळ हा कृष्णाचा खूप मोठा भक्त आहे. आणि त्याचं कार्य काय आहे की जे अभक्त आहेत
त्यांचा तो विनाश करतो. आणि जे भक्त आहेत त्यांना त्यांच्यासाठी काळ हा वेगळा आहे. बघा, आता समजा जर तुम्हाला स्वतःहून हा अनुभव येईल की आता आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये टाइम अँड टाईड वेट्स फॉर नो मॅन, की आपलं घड्याळातले काटे फिरतच असतात, ते काय तुमच्यासाठी थांबत नाही. पण एक भक्त जो असतो त्याला वेगळा अनुभव येतो. त्याला असा अनुभव येतो की हो, काळ माझ्यासाठी थोडासा थांबलेला आहे. आता असं कधीतरी होतं की आपण खूप दमलेलो आहे आणि आपल्याला जप करायला खरोखरच शक्ती नाहीये, डोळे मिटतात. पण असं असताना सुद्धा आपला जप व्यवस्थित होतो. म्हणजे इकडे तुमच्या लक्षात येईल, ज्याप्रमाणे रबर बँड आपण जरा ओढला तर ओढला जातो, त्याचप्रमाणे काळ आपल्या जे भक्त आहेत, जे कृष्णाचे भक्त आहेत, त्यांच्यासाठी तो थांबतो काही काळ. आणि अशा तऱ्हेने काळ जो आहे हा कृष्णाचा भक्त आहे, कृष्णाचा सेवक आहे आणि तो भक्तांना खूप मदत करतो. मात्र जे अभक्त आहे त्यांच्यासाठी तो मृत्यू आहे आणि त्यांच्यासाठी तो विनाश आहे. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. तस्मात् त्वम् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुक्ष्व राज्यं समृद्धम् मयैवैते निहता पूर्वम् एव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊन शकतोस. हरे कृष्णा. आता इकडे बघा, अर्जुनाला कृष्ण वेगवेगळ्या नावानी हाक मारतो. कधी अर्जुन म्हणतो, कधी धनंजय म्हणतो, कधी कुंती पुत्र कौंतेय म्हणतो, कधीतरी त्याला तो भरत श्रेष्ठ म्हणतो, कधीतरी महाबाहू म्हणतो, वेगवेगळ्या शब्दांनी त्याला संबोधतो. आता इकडे त्याला सव्यसाचीन म्हटलंय. सव्यसाचीन म्हणजे काय, की जो उजव्या हाताने किंवा डाव्या हाताने कुठलंही अस्त्र शस्त्र तितक्याच कौशल्याने वापरू शकतो. म्हणजे उजव्या हाताने जरी अर्जुनाने बाण मारला किंवा डावा हात वापरला तरी नेम लागणारच. मग इकडे तो सव्यसाचीन अर्जुनाला का म्हणतोय, तो काइंड ऑफ अर्जुनाला प्रोत्साहन देतोय. अर्जुन, तू केवढा मोठा आहेस माहितीये का तुला, तू केवढा मोठा योद्धा आहेस. तर म्हणून तो त्याला सव्यसाचीन म्हणतोय. आता इकडे तो कृष्ण सांगतोय की तू फक्त निमित्त मात्र आहेस. तू आत्ताच बघितलंस की ही सगळी कौरव सेना ठार झालेली आहे, तर तू आता फक्त निमित्त मात्र हो. आता इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलंय, एक सर्जन आहे आणि एक त्याच्या हातात स्काल्पेल आहे आणि तो सर्जरी करतो. आणि समजा जर कॅन्सरची गाठ वगैरे असेल, या स्काल्पेलनी तो गाठ शरीराच्या बाहेर काढून टाकतो. मग त्याच्यानंतर त्या माणसाला त्याचं आरोग्य मिळतं. आता ज्या माणसाला कॅन्सर झालेला आहे किंवा काही कुठला रोग झालेला आहे, तर त्याला स्वतःहून जावं लागतं ना सर्जनकडे. त्या सर्जन मध्ये विश्वास ठेवावा लागतो, ऑपरेशन करून घ्यावं लागतं आणि मग त्याला आरोग्य मिळतं. तसंच कृष्ण आपल्याला काय सांगतोय की तुमची जी भौतिकाची गाठ आहे ना, ती मी कापतो, तुम्ही माझ्याकडे या आणि बघा तरी तुम्हाला केवढा आनंद होईल ही भौतिकाची गाठ कापल्यावर. पण जावं तर आपल्याला पडेल ना, आपल्याला जावं लागतं, आपल्याला कृष्णाच्या शरण जावं लागतं, आपल्याला सांगावं लागतं, कृष्णा मी तुझा आहे. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की उठ, आता युद्ध कर
तुझा विजय निश्चित आहे आणि तू केवळ निमित्त मात्र आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्णा. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्णा. मग परत इकडे कृष्ण सांगतोय की चल आता तू उभा राहा, युद्ध कर आणि या सर्वांचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्दित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. श्लोक नंबर 36. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामस्मरणाने संपूर्ण जग हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्त पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. श्लोक नंबर 37. हे महात्मन, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. श्लोक नंबर 38. तुम्ही आदि पुरुष, भगवान, पुरातन, या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे आणि सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी सृष्टी, भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. हा, आता हे सगळं कृष्णाचं रूप बघून कृष्ण म्हणतोय मी काळ आहे आणि त्याच्या तोंडात कौरवसेना चाललेली आहे. हे बघून अर्जुन खूप घाबरलेला आहे आणि तो पुन्हा पुन्हा घाबरल्यावर आपण काय करतोय आपल्या लक्षात राहत नाही. तसंच अर्जुन काय करतो, हात जोडून पुन्हा पुन्हा त्याला नमस्कार करतोय. तो खूप भयाने थरथर कापत आहे आणि तेच तो परत त्याला सांगतोय की अगोदर त्यांनी सांगितलंय की कृष्णा, तू सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, सर्व देव देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे, तू सर्वांचा आरंभ आहे, हे सगळं माहितीये. पण परत तेच तो बोलतोय. का तो बोलतोय? कारण तो घाबरलेला आहे. आणि परत बघा इकडे त्यांनी सांगितलंय ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ते तुम्ही आहात. इकडे परत अर्जुन म्हणतोय तुम्ही आदि पुरुष, भगवान, पुरातन आहात. म्हणजे तेच तो एकसारखा म्हणतोय. का तर तो घाबरलेला आहे. आता मात्र तो इतका घाबरलेला आहे की आता त्याच्या लक्षात येते की कृष्ण कोण आहे आणि मी त्याच्याकडे कसा वागलोय. आता तो क्षमा मागणार आहे कृष्णाची. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एका शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात, तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल मला क्षमा करा. हरे कृष्ण. आता कृष्ण केवढा मोठा आहे आणि आपण कोण आहोत हे आता अर्जुनाला समजलेलं आहे. आणि तो म्हणतो की मी तुला कुठल्याही नावाने हाक मारली आहे, तुझी चेष्टा केली आहे, तुला हे कृष्ण, हे यादव
असं मी बोललेलो आहे. आणि कधी प्रेमाने किंवा कधी चेष्टेत पण मी तुझ्या बरोबर बसून जेवलेलो आहे, एकाच गादीवर सुद्धा आपण झोपलेलो आहोत. मग हे सर्व मी जे काय केलं, अनादराने तुम्हाला वागवलं, त्या अपराधाबद्दल मला क्षमा करा. तर बघा, इकडे अर्जुन हा क्षमा मागतोय. आपण सुद्धा कृष्णाकडे नेहमी क्षमा मागितली पाहिजे, की आपण सुद्धा असं कितीदा तरी आपण असं करतो, की जप करताना आपले डोळे मिटतात किंवा आपण इतर गोष्टींना प्राधान्य देतो, जपाला शेवटी देतो. तर हा अनादरच झाला ना. किती आपण अनादराने कृष्णाकडे वागत असू, तर आपण सुद्धा त्याबद्दल क्षमा मागितली पाहिजे. असं होतं कधीतरी की आपण भोग दाखवायचा राहून गेला आणि आपणच अगोदर जेवलो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. आता अर्जुन इतका घाबरलेला आहे सगळं विश्वरूप बघून, आणि त्याला विश्वरूप नकोय. मला सांगा बरं, तुम्ही हात वर करून विश्वरूपाबरोबर तुम्ही कुठलाही नातेसंबंध जोडू शकता का? सांगा सुप्रिया माताजी. नाही जोडू शकत. नाही जोडू शकत आपण. आणि कृष्णाचं आणि अर्जुनाचं नातं एकदम घट्ट होतं. ते दोघेही मित्र होते. आणि अर्जुनाला काय, या विश्वरूपाशी मी काय नातं जोडू, तो तर एवढा घाबरला होता. आणि हे रूप कसं, त्याला आरंभ नाही, अंत नाही, मध्य नाही. आणि त्याला तर अर्जुनाला त्याचाच मित्र हवा होता, त्याच्या मित्राकडे बोलायचं आणि त्याच्या बरोबर एक संबंध जोडायचा. म्हणून तो म्हणतोय की तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचं पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतात हे परम श्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीही हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिले नाही. श्लोक नंबर 48. हे कुरु प्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने किंवा दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तपाने करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगामध्ये पाहणे शक्य नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय की तुझ्यावर मी प्रसन्न झालो आणि म्हणून मी तुला हे विश्वरूप दाखवले. आणि तुझ्या अगोदर कोणीच हे असं जे तेजोमय विश्वरूप आहे हे कोणीही बघितले नव्हते. आणि आणि वर कृष्णाने सांगितलंय की माझी जर तू अनन्य भक्ती केली तरच तुला हे विश्वरूप दिसू शकेल. असं यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने, उग्र तपाने काही कोणाला विश्वरूप बघता येणार नाही. तुला अनन्य भक्तीनेच तुला माझं विश्वरूप तू बघू शकशील. म्हणजे आपल्याला कृष्ण प्राप्ती करायची असेल तर अनन्य भक्ती लागते. पल्लवी माताजी. हरे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, माताजी हे तेच आहे आय थिंक. सॉरी. श्लोक नंबर 49. श्लोक नंबर 49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो
नाही नाही, हे शेवटचं. हो माताजी, 49वंच वाचते. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जी रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला होता, तो एवढा घाबरलेला होता हे विश्वरूप बघून. आता एकदा कृष्णाने सांगितलं त्याला की आता मी हे रूप समाप्त करतोय आणि तुला सर्व क्लेशांपासून मुक्त करतोय. आता तो शांत झालाय अर्जुन. आता बघा, हरे कृष्ण. कुमुद माताजी वाचता का? माताजी स्क्रीन शेअर करा ना, नाही दिसत आहे कुठली आहे ती. हरे कृष्णा. माताजी. पल्लवी माताजी ना स्क्रीन हा. नाही माताजी, ऍक्च्युली आता आली माताजी. पल्लवी श्लोक माताजीच्यासाठी आहे. हो हो हो. श्लोक नंबर 50. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्णा. आता बघा, पहिल्यांदा कृष्णाने त्याचं चतुर्भुज रूप दाखवलं आणि मग त्याचं द्विभुज रूप त्याच्यासमोर प्रकट केलं. आता अर्जुन शांत झाला की माझा मित्र मला मिळाला, म्हणून आता अर्जुनाला धीर आला. आणि आता बघूया पुढचं. पल्लवी माताजी स्क्रीन दिसते? नाही माताजी, अजून 1 मिनिट. हा, दिसते आता. श्लोक नंबर 51. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतिव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्लोक नंबर 52. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. श्लोक नंबर 54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तशी मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझा रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे हे जे श्याम सुंदर रूप आहे, 2 हात 2 पाय असलेलं रूप, हे बघितल्यावर अर्जुन एकदम शांत झाला आणि कृष्णाने सांगितलंय की केवळ अनन्य भक्तीद्वारेच तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. म्हणजे कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर आपल्याला एकच मार्ग आहे, तो म्हणजे भक्ती योग. आणि कुठली भक्ती? कृष्णाची अनन्य भक्ती. आता हा शेवटचा श्लोक आहे. कुमुद माताजी. येस माताजी. भक्त्या त्वनन्यया शक्यम अहम एवं विदुर्जुना ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत कृष्णाने सांगितलंय की तू अनन्य भक्ती कर, अनन्य भक्तीद्वारेच भक्त मला जाणू शकतात. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मत कर्म कृन् मत परमाः मत्भक्त संग वर्जितः निर्वैर सर्वभूतेषु यः स माम् एति पाण्डव.
हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हा, तर बघा, अनन्य भक्ती करायची असेल ना, तर आपल्याला सर्वांशी मित्रत्वाने वागलं पाहिजे. किती जण म्हणतात आम्ही इतका जप करतो, इतका माळा जप करतो, पण आम्हाला आमची प्रगती दिसत नाही. पण हे बाकीचं जे कृष्णाने सांगितलंय ते आपण पाळतो का? आता 12व्या अध्यायामध्ये, उद्याच्या अध्यायामध्ये कृष्ण सांगणार आहे त्याला भक्तामधले कुठले गुण आवडतात, तर या गुणाचं आपण पालन करतोय का? तर असं एकच नाही, घरी बसून जप करायचा म्हणजे आपलं सगळं मी सगळं व्यवस्थित पाळतोय असं नाही. इकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलं त्याला सकाम कर्म आवडत नाही, म्हणजे आपण कर्म कृष्णासाठी करतो कुठली तरी इच्छा मनात ठेवून, हे कृष्णाला आवडत नाही. तर्कवादाच्या संघातून मुक्त होणे म्हणजे जे ज्ञानी लोक असतात ते पुस्तकं उघडतात, मोठमोठी उपनिषद, पुराण, आणि त्याच्यावर ते म्हणतात कृष्ण असा नाहीये, कृष्ण असा नाहीये, ते नेती नेती असं म्हणतात. तर हे जे आहे हे सुद्धा असे तर्क काढायचे कृष्णाला आवडत नाही. त्यांनी सांगितलंय त्याला विशुद्ध भक्ती आवडते, आणि जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करतो, कृष्णाला जीवनाचे परम लक्ष्य मानतो, सर्व प्राणी मात्रांशी, असं नाही फक्त मानवांशी चांगलं वागायचं आणि प्राणी असतील त्यांच्याकडे काय आपण म्हणायचं नाही ते जनावर आहे, असं नाही. सर्व प्राणी मात्रांशी जो मित्रत्वाने वागतो तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. तर आजचा अध्याय आता संपलेला आहे. तर आज आपण काय शिकलो की अर्जुनाने कृष्णाला त्याचं विश्वरूप दाखवण्याची विनंती केली. मग अगोदर श्रीकृष्णाने त्याला विश्वरूपाची थोडी माहिती दिली आणि मग त्याला विश्वरूप बघण्यासाठी दिव्य दृष्टी प्रदान केली. विश्वरूप बघितल्यावर अर्जुनाने आपला अनुभव अगदी पूर्ण तऱ्हेने मांडला की मला खूप भीती वाटते, माझं मन व्यथित झालेलं आहे, माझं मानसिक संतुलन मी राखू शकत नाही. आणि मग जेव्हा अर्जुनाने बघितलं सगळी कौरव सेना त्याच्या मुखात चालली आहे, अर्जुन घाबरला आणि विचारलं कृष्णा तू आहेस तरी कोण? तेव्हा माताजी चालेल चालेल चालेल. मग कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. आणि मग अर्जुनाने प्रार्थना केली. त्याला माहिती होतं की कृष्ण केवढा मोठा आहे आणि मी मात्र त्याच्याकडे वाटेल तसा बोललो, वागलो, त्याला कधी कृष्ण म्हणून हाक मारली, कधी हे यादव म्हणून हाक मारली, म्हणून त्यांनी क्षमा मागितली. आणि मग कृष्णाने सांगितलं की कृष्ण प्राप्ती होण्यासाठी आपल्याला शुद्ध भक्तीची आवश्यकता असते. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हा, देवयानी माताजी विचारा. मला एक वेगळा प्रश्न विचारायचा होता माताजी की कृष्ण जेव्हा असं सांगतो सगळ्यांना की अनन्य भक्तीशिवाय मी कोणाला असं माझं विश्वरूप दर्शन देऊ इच्छित नाही किंवा देऊ देत नाही, तर